तर मग ब्रह्मानंद काय, अजपाजप म्हणजे दोन जपाच्या बदला श्वासाच्या मध्ये जी खंड असते साध, त्या सांधेमध्ये केलेलं जप त्याला अजपाजप म्हणतात. आता तो कसं दाखवता येत नाही, दोन माझ्या श्वासामध्ये कसा जप होईल कसा दाखवतो, म्हणून त्याला कृपा म्हणतात. की कृपेमुळे अजपाजपाच्या अवस्थेमध्ये हा भाव जेव्हा होतो की तो मीच आहे, आणि त्यानंतर ब्रह्मानंद म्हणजे पुढे तो प्रगतीला एवढा जातो तो की तो मी आहे हा मी हा भाग निघून जातो. आणि आहे मी कोण, आता ते काय खातो आम्ही कसा सांगत ते काय ते लागत डोमुखी, मग त्या अवस्थेत की आता भेदांत राहणार आहे. तुका म्हणे भेद बावळाला, मग तू भेद दष्ट होतो. आणि मग सायसा समाधान साचेतन सर्व दृष्टीचा तो आत्मजीव आत्मा नाही अलग आहे. वो कौन सा है, महाराज को पूछता, महाराज म्हणतात रंगरूप से मित्र प्रेम से सख्यपण में नाही, तो सख्यपण में ध्यान में तो ध्यान में, ही सगळं परिस्थिती वर्णन केलेली आहे. आणि मग तो मनन नाही तर मनन से अलक्ष होता. अलख म्हणतात दातवाद संप्रदायामध्ये. अलख म्हणजे अलक्ष, उच्चार पद्धतीमध्ये क्षला ख म्हणतात यजुर्वेदी पद्धतीत. आणि जिथे मंत्र सिद्धी आहे 1,00,000 ऋषी आहेत वेदाच्या, त्यातल्या 80 कर्मकांडाच्या आहेत. त्या 80 मध्ये 40 अध्याय जे आहेत ते यजुर्वेदाचे बाहेर काढलेले आहेत. बाकीचे सगळे ऋग्वेदाचे आहेत. ऋग्वेद म्हणजे साहित्य, त्याचे उच्चार आहे. यज्ञ वगैरे कार्य असलं तर त्या कार्यामध्ये सगळ्या शाखेचे ब्राह्मण असलेले ब्रह्मपद आहे वरचं, त्या पदावर यजुर्वेदी ब्राह्मण असतो, कारण ते उच्चार त्यांच्या पद्धतीने झाले तर फल होते, त्यामध्ये उच्चार झाले पाहिजे. मग याला यमुना नाही जमुना म्हणायचं, अलक्षला अलख म्हणायचं. तसा अलख आत्मा नहीं और अलग है, वो कौन सा है, महाराज को पूछना. तो मनन से लक्ष्य और दाद ब्रह्म शब्द ध्वनि माया, सोहम से मनन होता, सोहम से. आता ही वेळ आपल्याला नसल्यामुळे इतकं सांगू शकत नाही, हे उदाहरणे खूप दिलेले, थोडस उदाहरणात मी देऊ शकत नाही, ती वेळ अपुरा असल्यामुळे. आणि असे पहा पंचवृत्ती तरंगला षष्ठवृत्ती तरंग आहे ती, जसं पहिला तरंग सांगण्याला खूप वेळ लागतो तसा षष्ठवृत्ती तरंग सांगायला वेळ लागतो. पण एकच वाक्य त्याच्यामध्ये, महाराज शिष्यगुरु विचारल्याचा पत्र आहे, साधुराम धर्मक्षेत्र म्हणजे गुरु, विनाश दुष्कृता कुरुक्षेत्र म्हणजे मूल, धर्म संस्कार सुगंधरूपी बाळ लोणी आल्हाद म्हणजे संवेता म्हणून ध्वनी शब्द नाद स्वर जागृतीचा. या शेवटचा अर्थ हाच आहे की आपण महाराजाचं गुरु महाराज यांचे लेकरं होऊन त्यांच्या मांडीवर हे जसे खेळले सांगितले जेव्हा लोळू लागले तसं आपण लोळायचं असते. म्हणजे प्रत्यक्ष लोळायचं नाही, प्रत्यक्ष लोळायचं नाही, पण ते महात्मा महाराज अंगावर बाळासारखे लोळू लागले. लोळताना बोडी बोडी वाकले शब्द भ्रौष अपभ्रौष सोडून जीव होऊन जाणून परमहंसाला शरण जाऊन सद्गुरू स्वभाव ब्रह्मांडाचे चरण नाव लोळणी घातली. म्हणजे आपण सुद्धा मनातल्या मनात महाराजांचे लेकरं गुरुचे लेकरच्या मांडीवर लोळलं पाहिजे. लोळलं पाहिजे याच्यामध्ये मांडीवर खेळणं लाता माझ्या लेकराचे करते नाही, आपण बालवृत्तीत गेलं पाहिजे. ती बालवृत्ती आम्ही जातो पण आम्हाला माहित नसते, आम्ही बालवृत्ती सगळे पशुवृत्ती बालवृत्ती आपली स्थिर वृत्ती आहे. सगळे लोक पशुवृत्तीत जातात. आहार निद्रा भैरानी मिळतोय, 4 विकारामध्ये भाऊस पशुवृत्तीत जात असतो आणि ह्या 4 विकारात बालवृत्तीत जात असतो. बालवृत्तीत जायचं. आणि आता याच्यात जेवढं बरं सांगता आलं तेवढं साध्य मी सांगितलं. प्रामाणिकपणे मी सांगतो तुम्हाला आणि महाराजाला सांगतो, खुद्द महाराजाला म्हणजे परिहार निवेदन करतो माझा की मी जे सांगितलं ते चालबाजीने सांगितलं, खरं सांगू शकलो नाही. का सगळं सांगायला शक्य नाही, अशक्य ते आहे. पण जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलं, तेवढं बसवलं, तेवढ्या वेळात बसवलं.
फक्त याला वाईट एकच वाटते मला आज की याची सुरुवात बाळासाहेब पिगळे त्यांना बाळू म्हणतो त्यांनी ज्यापासून सुरुवात झाली आहे त्याला प्रोत्साहन ना समजून दिलेले या दोघं आज इथे नाहीत असं नाही आहेत, तर त्याचा जीव याच्यामध्ये होता ते आहेत. आणि त्याच्यापेक्षाही माझी आई म्हणायची साधी सर्व बाबा सगळं, त्यामुळे आईला त्यामुळे या ठिकाण खरं साधी सर्व सांगितलं. खरे ऐकणारे श्रोते होते आजही नाहीत, पण मी म्हणजे 3-7 दिवस सांगितलं या तिघांकरता हे समर्पित करतो. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. आणि या श्रवणासाठी सगळ्यात परिश्रम जर घेतले असतील तर डॉक्टर शिवानी, वासुदेवराव, ऋषिकेश सगळे घेतलेले आहेत. आणि तुम्ही सगळे आले म्हणून मला सांगताला बघता नाही श्रोते होईल. तुम्ही सगळे जर येत नसते तर मी काय सांगणार होतो, सांगितलं असतं बरं. आता टी व्ही रेडिओवर नुसतं याच्याकडे पाहून सांगायची पद्धत सुरू झाली आता, पण तरी त्याला रिस्पॉन्स नाही भेटत. पण तो जे जमलं ते सांगितलं सगळं. तर पुढे केव्हा सांगायचं काय नाही याचं आज मी सांगू शकत नाही, पण मी नाही सांगितलं तरी पुढे सांगणारे आहेत. जी प्रचंड दडपण होतं माझ्यावर की साधी साधून सांगितले की दुष्परिणाम भोगावे लागतात, तर एक पाहिजे लक्षात आलं की महाराजांची आपल्याला परवानगी पाठीमागेच आहेत. ते त्यांनी सांगितलं की पाठीवर सांग तू फक्त मी सांगतो. त्यामुळे ते त्यावेळेला माझ्या पाठीशी आहेतच. पुढे शिळेचे राहणार आहे, यज्ञेश्वर राहणार आहे, सगळ्याचे राहणार आहेत ते. आणि हे केवळ साधी सर्व बीज सगळं असं नाही, तुम्ही सर्वांनी सुद्धा प्रयत्न करून पाहायला चालतो. कारण आता ते जे झाकलं होतं ते बाहेर पडलं, तो दोष जो होता तो आता निघून गेला. मूर्ती स्थापना, संप्रदाय चालवणे आणि ग्रंथ लिहिणे 3 शाप होते बाळू महाराजाचे. तो जो ग्रंथ लिहिल माझं चरित्र लिहिल त्याला 12 वर्ष 18 वर्ष अपमानास्पद दारिद्र्यात राहावं लागलं, तुम्ही ती काढली. संप्रदाय चालवण्यासाठी शाप होता, तर त्या संप्रदायाची जबाबदारी बायाकडे आली. पण माझा नंबर 4था आहे, 3रा नंबर दुसऱ्या घेऊन गेला आणि गेला. नाव उल्लेख करत नाही, तुम्हाला माहिती का नाही माहित. आणि दुसरी म्हणजे मूर्ती स्थापनेला जो करत त्याचा निर्वंश होईल असा शाप होता. मग पहिली मूर्ती स्थापना झाली, मंदिर जो बांधल त्याची, तर पहिलं मंदिर बांधलं काशीला आणि ते बांधलं नारायण स्वामीला, गंगाराम स्वामी आणि तालुबाई या तिघांनी. नारायण स्वामीला संदेश लेकरू बाळलं होतं, त्यांनाही लेकरू बाळलं होतं. गंगाराम स्वामीला तालुबाईला नव्हतं. या तिघांना समज त्याचा होऊ आधीच संपलेला आहे, त्याचा काय निर्वंश होणार आहे. त्यामुळे त्यातून माझे 3 शाप होते. आणि चरित्राबद्दल शाप जो होता तर त्यावेळेस तो पहिले दिवशी सांगितलं सुरुवातीच्या कथेमध्ये की 75 वर्षानंतर याचा काल सुरू होणार आहे. 75 वर्षाला जे छापू नका काय फक्त नरसिंह जो ठेवून ते पाहायला लावून, तर काशीनाथ पंतांना त्या भगवान शेवटीला ते छापलं, तर त्याचे अनुभव काहीच भेटले नाहीत. मग दत्त महाराज म्हणजे आमचे काका होते, त्यांनी प्रतिबंध घातली की कोणाला द्यायचं दे, कोणाला वाचू द्यायचं दे, कोणाच्या हातात द्यायचं दे, गुरु आज्ञेतच पाहिजे, ज्ञानमंदिरातच घेतलं पाहिजे. मग जे दौऱ्याला देणार बायकोर ते वाचायचं नाही, नवऱ्यानंच वाचायचं, असे कडक बंधनं घातले होते. आता त्यांनी का घातले मला माहित नाही, पण मी ते सगळे काढून टाकले आता. कारण 75 वर्ष होऊन गेले, 35 साली छापलेले. लिहिलं होतं 26 साली, 25 का 26 साली 1900, छापलं 75 साली. पण त्यामुळे 25 पासून जरी धरलं तरी झालं, 35 पासून धरलं तरी 75 होऊन गेले, तसे तर 100च होत आले. त्यामुळे आता तो निघालेला आहे. त्यामुळे तुम्ही कोणीतरी याच्यावर चिंतन करायला म्हटलं तर करू शकता, परंतु गुरुकृपेशिवाय गुरुचा आशीर्वाद असल्याचं कराल तर त्याला येणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी करू दे असं नाही, पण मी करतो. आता पुढच्या म्हणजे याचा अर्थ तो दोष आहे, 5वा कार्यक्रम आहे. त्यामुळे आता तो दोषाचा जो भीती होती मला पहिल्यांदा इथे सांगितलं होतं 1914 मध्ये, त्यानंतर आता भीती माझी निघून गेली. आता माहिती झालं की महाराजाची आपल्याला आज्ञा आहे, इच्छाही आहे, सांगा, सांगतो. तेवढंच अर्थ की प्रामाणिकपणे जे सांगणं आहे खरोखर पूर्णपणे ते सांगून होत नाही.
सांगितलं गेलं नाही. मग माणसानं एक घट्ट्यामध्ये सगळं बसवायचं, कारण अजून ऐकायची इच्छा आहे. काल म्हटले की अजून ऐकायची, एक घट्ट देतील, घट्ट तरी पाहिजे. पण प्रवचन एक घट्ट्याच्या वर ऐकण्याची क्षमता नसते. वर्गाची पिरियड जी असतात ती 45 मिनिटाची असतात. आणि प्रवचन एक घट्ट्याच्या वर ऐकण्याची क्षमता नसते कोणाची. त्यामध्ये शरीर दोष असतात, काही मनाचे दोष असतात, असल्यामुळे आपण आठवलं. त्यामुळे तरी सुद्धा 10 मिनिटं पुढे वाढलंच. इतके कटाक्षाला पळू दे, पण ठीक आहे, झालं ते. मी महाराजांच्या चरणी समर्पण केलंच आहे. पण बाळासाहेब पिगळे, ना सजन, माझी आई, या तिघांना हा सारी सप्ताह मी त्यांना समर्पित करतो. कारण त्यांच्यामुळेच हे होत आलेले. खरी प्रेरणा, शक्ती, इच्छा आणि तिळमळ त्या तिघांची होती. वेगळी वेगळी होती, पण होती. माझ्या आईची तर फार होती. माझी आई किती वेळा म्हणायची की साधी जाणून बाबाने सांगितलं तरच होईल, नाही तर होणार. वाईट असं वाटते की ते ऐकायला नाही असं. पण ते वाटत कसं वागलं तिकडे मला आई पाहिजे होती ऐकायला, नाही ऐकत. आहे आज उतरी या जाणीव आहे मला. असो, सगळ्या गोष्टीला आपण काही करू शकत असतो. असं आता आपण जप करून आजच्या कार्यक्रमाला विराम देऊ. बघ, तुम्ही सगळ्यांनी श्रवण केलं, साधेच अनुभव. याच्याबद्दल महाराजच तुम्हाला आशीर्वाद देतील. सगळे सुख सुख सर्वे सुख संतु संतु सर्वे निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु पाप कश्चित दुःख भाग भवेत. सगळे प्रकारे सुख तुम्हाला मिळवत, सगळ्या इच्छा पूर्ण होत, सगळे अडचणी निवृत्त हो, आणि तुमची धर्मप्रवृत्ती, धर्मकार्यात लागणाऱ्या तनमन धनाने तुम्ही महाराजांच्या कार्यात समर्पित व्हावेत अशी महाराजांना विनंती करतो. महाराजांनी तुम्हाला आशीर्वाद दिला असं गृहीत धरतो, देतो. बोला शो पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार पंढरीनाथ महाराज की जय. ओम रमी श्वासानंद स्वामी महाराज. ओम रमी श्वास. ओम ब्रह्मी श्वासानंदाय नमः. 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री पंढरीनाथ महाराज की जय. नरहरी शामराज आनंदी आत्मानंद रंगनाथ स्वामी महाराज की जय. ओम ब्रह्मी सदानंद महाराज की जय. ज्ञानेश निवृत्तीनाथ महाराज की जय. सदा आनंदी आदिशक्ती मुक्ताबाई की जय. एक वाक्य फक्त सांगायचं राहिलं की आपला कार्यक्रम जो ठेवलेला आहे हा योगायोगाने काल निवृत्ती अशी पुण्यतिथी होती. ज्येष्ठ वैद्य एकादशी. आता वास्तविक निवृत्ती जर मी कोरोनाच्या काळात जर सोडला तर मी निवृत्ताची वारी कधी सोडली नाही. या 25 वर्षामध्ये पंढरपूरची वारी बंद झाली माझी झालं तर मी निवृत्ताची वारी झाली. जर अशा यंदा गेलो नाही, 3 वर्षात गेलो नाही, यंदा गेलो तर आता मी पाहिलं की ही निवृत्ताची सेवा घडून जाईल आपली. झालं स्वाधीन अनुभव ते नाथ संप्रदायाचे पण आल्याचे निवृत्ताचं ते सप्ताह झालेला आहे. आणि संप्रदायाचे आपले गुरुदेवता जी आहे ती मुक्ताबाई आहे, गुरुमंत्राची. त्यामुळे मुक्ताबाईचं स्मरण करायचं. विठ्ठल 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 विठ्ठल. अरे हो, मग ते आरती हे बंद करून घ्यायची ना. अरे आज समारोप असल्यामुळे आपण आरती करू आणि नंतर आता इथे काय औरंगाबाद आता सुरू होईल आरती. आरती घ्या.